श्री महादेव प्रसन्न गोपसिट्टा श्री महादेवाल्या शिवरात्रीच्या उत्सवानिमित्त सकाळच्या अभिषेक, त्याच्यानंतर महापूजा, तीर्थप्रसाद आणि रात्री 10:30 वाजता शिवभक्ताच्या मनोरंजनासाठी श्री महादेव नाट्य मंडळ गोपसिट्टा कारवार सादर करतले. गोपसिट्टा ह्याच गावचो लेखक श्री उल्हास नागो नाईक हेणी बरयिल्ले कोंकणी नाटक गर्व हो श्रीमंतीचो. गर्व हो श्रीमंतीचो. डायरेक्टर संदीप नाईक आणि उल्हास नाईक. कीबोर्ड प्रकाश नाईक हळगा. तबला श्रीकर बारकर. ऑक्टोपेड अनिल काशेकर. गायिका अक्षता गुणगी. पडदे, लाईट आणि साऊंड श्री सप्तकोटेश्वर रंगमंच कारवार. आणि या नाटकात भाग घेतले कलाकार विनोद नाईक, सागर देवदास, निलेश गावकार, राजाराम गावकार, आशानाथ नाईक, सुशांत नाईक, संदीप नाईक, सूरज तळेकर, संपदा म्हाळसी, दीक्षा वेंगुर्लेकर. व्यवस्थापक श्री महादेव सेवा समिती, उत्सव कमिटी आणि गावचे नागरिक. स्थळ श्री महादेव देवस्थान रंगमंच गोपसिट्टा कारवार. तारीख 18/2/2023. वेळ रात्री 10 वाजता. धन्यवाद.